स्वागत आहे सर्वांचं स्टार्ट टू विन चॅनलमध्ये. मी सिरीज घेऊन येत आहे, गेम चेंजर नावाची, जिथे तुमचा गेम चेंज होणार आहे मार्केटमध्ये. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, की स्टॉप लॉस लावणं हा किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि तुमची एक छोटी गोष्ट किती मोठा परिणाम तुमच्या लाईफमध्ये आणि तुमच्या आयुष्यात देते, तसंच तुमच्या मार्केटमध्ये ट्रेडमध्ये सुद्धा देते. उदाहरणार्थ तुम्ही जेव्हा स्टॉप लॉस लावता, तेव्हा तुम्ही स्टॉप लॉस लावता का नाही मला माहीत नाही, पण स्टॉप लॉस लावत चला. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, की तुमचं ऑल ओव्हर ॲव्हरेज तुम्ही जे जिंकण्याची प्रोबॅबिलिटी आहे, ही हाय होते. कारण तुम्ही स्टॉप लॉस लावत असता. कारण मार्केटमध्ये तुम्ही टिकून असता जेव्हा तुम्ही स्टॉप लॉस लावता तेव्हा. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, की स्टॉप लॉस तुम्ही लावताय तर स्टॉप लॉस ट्रेल करता आला पाहिजे. कारण ट्रेलिंग स्टॉप लॉस हा आपला आजच्या व्हिडिओचा पॉईंट आहे. तुम्ही जर स्टॉप लॉस ट्रेल करत नसाल, तर मात्र तुमचा स्टॉप लॉस तर मार्केट घेऊन जाणार आहे, जर तुमचे मार्केट अगेन्स्ट गेलं तर. पण मार्केट जर तुमच्या थोडं जरी फेवरमध्ये गेलं, पुन्हा जर अगेन्स्टमध्ये जात असेल आणि तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल केला असेल, तर मार्केट तुमचे पैसे घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही तिथे नो लॉस नो प्रॉफिटमध्ये बाहेर पडता. आणि हाच एक अजून एक गेम आहे, जो तुमची गेम चेंज करतो मार्केटमध्ये जिंकण्याची. हा गेम चेंजर मी सीरीज घेऊन आलेलो आहे, कारण मार्केटमध्ये जर तुम्हाला टेक्निकल एनालिसिस माहिती आहे, तुम्हाला सगळे इंडिकेटर्स माहिती आहे, डिमांड सप्लाय झोन माहिती आहे, मार्केटची मूव्हमेंट तुम्ही कॅप्चर करता येईल, पण तरी देखील मला प्रॉफिट होत नाहीये. तर ह्याच्या मागचे जे गणित आहेत, ही ज्या मागची जी सायकॉलॉजी आहे, ह्याच्या मागची जी ट्रेडिंगची सिस्टम आहे, ही मी ह्या गेम चेंजर ह्या सीरीजमध्ये घेऊन आलेलो आहे. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ही सीरीज भेटेलच. त्यातला हा दुसरा पार्ट स्टॉप लॉस ट्रेलिंग. जर तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करत नसाल, तर स्टॉप लॉस ट्रेल करायला शिका. जर तुम्हाला वाटत असेल, की स्टॉप लॉस ट्रेल केल्यामुळे लवकर उडतो, तर तुमचं प्रीमियम बघा, तुम्ही प्रीमियम कोणता निवडताय. ऑप्शन ग्रीक्स समजा. ऑप्शन ग्रीक्समध्ये डेल्टा, थिटा, गॅमा हे कुठं वर्क करतात, कुठे वर्क करत नाहीत. कारण आज जर तुम्ही स्टॉप लॉसच लावला नसेल, तर आज मात्र गुरुवार होता आणि तुमचा मार्केटमध्ये गेम झाला असता आणि पूर्ण तुमची अमाउंट ती झिरो झाली असती प्रीमियमची. तर स्टॉप लॉस ट्रेल करणं फार महत्त्वाचं आहे. जसं आज मार्केट गॅपमध्ये ओपन झालं, सेंटिमेंट पॉझिटिव्ह होते, मार्केट गॅप अप होणार होतं आणि तसं मार्केट गॅप अप झालं. कारण पॉझिटिव्ह सेंटिमेंट होते. ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह होतं, एशियन मार्केट, युरोप मार्केट पॉझिटिव्ह होतं आणि त्यानुसार आपलं मार्केटसुद्धा इंडियन मार्केटसुद्धा पॉझिटिव्ह राहील ही अपेक्षा होती आणि त्यानुसार मार्केट पॉझिटिव्हमध्ये ओपन झालं आणि मी पहिला ट्रेड केला 9:15चा, पण माझा ट्रेलिंग एस-एल हिट झाला. मी 40 पॉईंट मार्केटला देऊन बाहेर पडलो. इथं माझी अमाउंट सिक्युअर झाली, कारण मी एस-एल लावला होता. जिथे यांनी एस-एल लावला नाही, त्यांचा अमाउंट मला वाटत नाही की त्यांची अमाउंट परत राहिली असेल. त्यांची अमाउंट झिरो झाली असेल. तर मेन काय आहे, मेन गेम आहे की तुम्ही स्टॉप लॉस लावा. मार्केट तुमच्यामध्ये प्रोबॅबिलिटी वाढेल तुमची मार्केटमध्ये टिकण्याची. त्याचबरोबर स्टॉप लॉस ट्रेल करायला शिका. आज जर मार्केट पॉझिटिव्ह सेंटिमेंट होते, त्यामुळे मी बुलिश होतो. पण आता आपण बुलिश होतो, इथं सपोर्ट होता. आपण एक सपोर्ट पाहतो. सपोर्ट नंतरनं तिथे बाय करण्याचा प्रयत्न करतो आणि मला एक सपोर्ट भेटला आणि मी इथे बाय केला. कारण 2 दिवसापूर्वी मार्केट इथून बाउन्स झालं होतं आणि मला सपोर्ट आउट होता. कारण मार्केट बुलिश सेंटिमेंट होते. मला वाटलं की मार्केट एक लेव्हलपर्यंत खाली येऊन पुन्हा वर जाईल. तसं आपल्याला ट्रेंडच्या अगेन्स्ट जर ट्रेड करायचं असेल, तर आपल्याला सपोर्ट एक भेटला पाहिजे. कारण कुठेही सपोर्ट भेटून फायदा नाही आहे. त्या सपोर्टचं लोकेशन फार महत्त्वाचं असतं. रिव्हर्सलचं लोकेशन फार महत्त्वाचं असतं. तर एक सपोर्ट भेटला. 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये मला कन्फर्म सपोर्ट भेटला. मी इथं सपोर्ट नंतर रिव्हर्सल पॅटर्न जिथं तयार झाला, तिथं मी ह्या कॅन्डलला 12 वाजून 10 मिनिटाच्या कॅन्डलला एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यानंतरनं जसे मार्केटने मला 30-40 पॉईंट फेवरमध्ये दिले, तिथे मी माझा एस-एल नो लॉस नो प्रॉफिटमध्ये म्हणजेच माझ्या एंट्री प्राईसला आणून ठेवला. तिथून अगेन्स्ट गेलं माझ्या मार्केट आणि माझा ट्रेलिंग एस-एल हिट झाला. आता माझा ट्रेलिंग एस-एल हिट झाला, पण माझा जो मेन एस-एल होता, जिथं माझे 40 पॉईंट जाणार होते, तिथं मी नो लॉस नो प्रॉफिटला बाहेर पडलो. म्हणजेच माझे 40 पॉईंट वाचले, कारण मी स्टॉप लॉस ट्रेल करतो प्रत्येक ट्रेडमध्ये. जसा मार्केटमध्ये गेम चेंज होतो तुम्ही स्टॉप लॉस लावता तिथे, तसाच मार्केटमध्ये तुमची अजून प्रोबॅबिलिटी वाढते, अजून गेम चेंज होतो. तुमची जिंकण्याची प्रोबॅबिलिटी जास्त वाढते जेव्हा तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करता. जर तुमचा ट्रेलिंग स्टॉप लॉस जर सारखा हिट होत असेल, कंटिन्यू हिट होत असेल, तर ऑप्शनचे ग्रीक शिका. प्रीमियम मोठा घ्या. म्हणजे तुमचा स्टॉप लॉस आणि त्याचे रिवॉर्ड्स हे तुम्हाला बँक निफ्टीसोबत मॅच करता येतील आणि तुमची प्रोबॅबिलिटी जिंकण्याची वाढेल. त्यामुळे तुमचे स्टॉप लॉस हिट होतात म्हणून तुम्ही स्टॉप लॉस लावत नाही किंवा ट्रेल करत नाही. ही काही गोष्ट नाही आहे, कारण ह्याने तुम्ही ऑल ओव्हर लॉसमध्ये जाणार आहात. तर स्टॉप लॉस ट्रेल करत जावा. तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला काही क्वेश्चन असतील ह्या गोष्टीबद्दल किंवा तुमच्यामध्ये कोणता डाऊट असेल, तर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. धन्यवाद.